मी गार्लिक चिकन बनवते आहे, म्हणजे लसूणची. त्याचं साहित्य दाखवते. हे 200 ग्राम चिकन आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बिना हड्डीचं चिकन आहे, बोनलेस. ही लसूण आहे. 2-3 कांदे घ्यायचे मोठे लसणीचे, म्हणजे सोलून आहेत ना. ही अर्धी वाटी झाले आहेत लसूणच्या पाकळ्या सोलून. याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी ही अद्रकची पेस्ट आहे, अर्धा चमचा घेतली आहे. हळद आहे, धना पावडर आहे, गरम मसाला आहे आणि मिरची मसाला आहे. ही कसुरी मेथी आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे तेल घेतलंय 2-3 चमचे. हे पावणं वाटी दही आहे. ही थोडीशी छोटी 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे. आता पहिलं आहे ना, हे लसूणचे सगळे बारीक तुकडे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. लसूणचे तुकडे करून घेतले आहे. आता खलबत्त्यामध्ये जराशी बारीक चेचून घेते. आता चिकन मध्ये ही अद्रकची पेस्ट आहे. आपण सर्व लसूण टाकायची याच्यामध्ये. लाल मिरची पावडर, हळद टाकली, दही टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, 1 चमचा तेल. हे सर्व असं मिक्स करून ठेवायचं. 1 तासासाठी हे असं सर्व साहित्य मिक्स करून झाकून ठेवायचं. हे मस्त 1 तासासाठी आता झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते. 1 तास झाकून ठेवलं होतं. मस्त एकदम छान झालाय. आता मी गॅस पेटवलाय. तवा ठेवून त्याच्यामध्ये तेल पण थोडंसं टाकलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे जे चिकन आपण मिक्स करून ठेवलेलं आहे ना, ते त्याच्यामध्ये सोडायचं आहे तेलामध्ये. सर्व ग्रेव्ही आहे ना, त्याची काढून सर्व टाकायचे तेलामध्ये. झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. गॅस थोडा मीडियम ठेवते. आता बघूया आपण झाकण खोलून. 5 मिनिटं झाले. मस्त छान झालाय. आता त्याच्यावरती आहे ना, हे गरम मसाला आणि धना पावडर आहे ना, ती टाकायची. आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकते. आता कोथिंबीर टाकली. आता हे आहे ना, आता हे असं हलवून ढवळून घ्यायचं. आता झाकण ठेवते आणि 10 मिनिटासाठी आहे ना, थोडा फास्ट गॅस करते आणि परत तुम्हाला दाखवते. आता आपण बघूया खोलून. मस्त छान झालं एकदम. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. गार्लिक चिकन मस्त छान झालेलं आहे. असा तुम्ही पण बनवा मस्तपैकी. म्हणजेच लसूणचा चिकन.